कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. अंकोला तालुक्यातल्या बेळेकेरी हिंगा गेल्या आठवड्यात सलग 2 मच्छीमारी बोटी समुद्रात बुडली. कारवार. अंकोला तालुक्यातल्या बेळेकेरी हिंगा गेल्या आठवड्यात सलग 2 मच्छीमारी बोटी समुद्रात बुडिल्ल्यान मोठी दुर्घटना घडली असा. काही दिवसा पहिले श्री शारदांबा नावाची बोट बुडिली, तर काल श्री दुर्गा प्रसाद नावाची बोट समुद्रात बुडली. मात्र नागरिकांच्या मदतीने ती वयर काढली. बुडिल्ल्या दोन्ही बोटीचे लाखो रुपयाचे नुकसान झाले असून बोट मालकाचेर आर्थिक संकट येईल असा. बेळेकेरी बंदरात बॅकवॉटर नाशिल्ल्यान आणि गाळ काढणी न जाल्ल्यान अशी प्रकारची दुर्घटना जाती असतात असे स्थानिक आरोप करतात. बेळेकेरी बंदर हे न्हंय संगमाच्या जाग्यार आणि अरबी समुद्राच्या किनाऱ्याचेर आशिल्ल्यान मोठमोठी समुद्राचे पाळा हिंगा आढळतात. सध्या हिंगा 75 पेक्षा जास्त बोटी थांबिल असून पालाच्या जोरामुळे वारंवार बोटीक नुकसान जाता. काल दुर्गा प्रसाद बोट किनाऱ्याचेर येत असताना जोरान येवचो वारो आणि समुद्राच्या पाळान ती उदकात बुडली. नंतर नागरिकांनी खूप प्रयत्न करून ती बोट किनाऱ्याचेर हाडली. गेल्या आठवड्यात श्री शारदा बोटीचे सुद्धा मोठे नुकसान झाले असा. स्थानिकांचे मत असा की गड्या लागीं संरक्षण भिंत बांधून गाळ काढल्यान अशी दुर्घटना टाळू शकतात. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. दांडेली शहरात 2 अनोळखी व्यक्तींनी एक जाणटे बायलेक फसवून सुमार 2 लाख भांगराची लूट. कारवार. दांडेली शहरात 2 अनोळखी व्यक्तींनी एक जाणटे बायलेक फसवून सुमार 2 लाख भांगर लुटिल्ली धक्कादायक घटना घडली. 85 वर्षाची शांता यल्लप्पा पवार ही बायल बागूरनगर वाठारात रावता. एक अनोळखी व्यक्तीन तेमकां पोस्ट ऑफिस अधिकारी आपयता अशें सांगून घेवन गेले. थोड्याच वेळात दुसरे व्यक्तीन मुखार काही लोक चाकू घेवन उबे आसात अशें सांगून भंय दाखयली आणि त्या बायलेल्या गळ्यातली भांगराची साखळी आणि कांकणां एकूण 2 लाख रुपये किमतीचे भांगर कागदात गुंडाळ्याचे नाटक करून तिगेल्या बॅगेत दवरला असे सांगले. नंतर त्या बॅगेत भांगराऐवजी 2 फातराचे तुकडे आशिल्ले बायलेक लक्षात आयले. दोन्ही आरोपी मराठी आणि कन्नड भाषेत उलयताले. आरोपी काही वाठारात CCTV कॅमेऱ्यात कैद झाले असून या प्रकरणी दांडेली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करून PSI किरण पाटील यांनी तपास सुरू केला. वो कैमरे में देखेंगे ये इसका ऑपोजिट वाला फुटेज अच्छा है. ये फुटेज क्लियर नहीं क्या इधर है? वो भी चक्कर है. वो नहीं है. ये बम्बल इधर लगा तुझे. ये नहीं, मैं बताता चंद्र मालूम. और इनका पुलिस स्टेशन का तो जो कैमरा चनम सर्कल के अंदर ये टाइमिंग को वो देखेंगे तो. लेकिन थोड़ा वेरिएशन भी हुआ तो क्या प्रॉब्लम नहीं ना, देख सकते.
थोड़ा आगे लो उसको। 45, 43 सेकंड। हाँ वैसा भी चलता नहीं। साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मिळता। आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना, कारवारातच मिळता। साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मिळता एस्ट्रॉल प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच एसीएन, बिर्ला, ओपस पेंट, ऑल पुट्टी आणि घर पेंटिंगसाठी लागचे सगळे वस्तू मिळतात। जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरीवेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच प्रॉम्प्टन वॉटर पंप मिळतात। सगळे तऱ्हेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मिळायचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार। अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा। जात पक्ष भेद विसरणं सांजेर 4 वाजता पथसंचलन कार्यक्रमात मोठ्या संख्येने हजर राहायचे। भाजपा राज्य उपाध्यक्ष रुपाली नाईक। कारवार राष्ट्रीय स्वयंसेवक संघाक 100 वर्षा पूर्ण झाली असून संघाच्या पथसंचलनाक यशस्वी करण्यासाठी पूर्व तयारी बैठक कारवारच्या मारुती मंदिरात पार पडली। राज्य भाजपा उपाध्यक्ष रुपाली नाईक यांनी सांगितले की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही देश सेवा करची सगळ्यात मोठी संघटना असा। या संघटनेत शिस्त, सेवा आणि कार्य कौतुकास्पद असा। अशा संघटनेन 100 वर्षा पूर्ण करून पुढे वाटचाल करची अभिमानास्पद असा। 100 वर्षा निमित्तान 12/10/2025 आयताराक कारवार हिंगा जावच्या भव्य पथसंचलनाची तयारी सुरू झाली असा। तालुक्यातल्या सगळ्या समाज बांधवांन जात पक्षभेद विसरणं सांजेर 4 वाजता या पथसंचलन कार्यक्रमात मोठ्या संख्येने हजर राहायचे अशी विनंती भाजपा राज्य उपाध्यक्ष आणि माजी आमदार रुपाली नाईक यांनी सांगले। या वेळार पक्षाचे कार्यकर्ते आणि नागरिक हजर आशिल्ले। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।